नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, आज आम्ही तुळशाला आलो होतो चिंबोऱ्या पकडायला. अनिकेत वाडेकर हसतोय. इथे कुर्ली दिसलेली आहे, पहिलीच भवानी झालेली आहे. हे बघा इथे आहे. आणि हे पाठी मोठी माणसं आहेत आमची. बघा त्याची डोक्याला बॅटरी बघा कशी त्याने बनवली आहे. सायंटिस्ट आहे तो एक. डोक्याला बघा त्याने बॅटरी लावून कशी केली आहे, सेटिंग बघा त्याची. फोकस लांब लांब पहिले जातोय. थोडी छोटी आहे पण भवानी आहे. चला तर बघूयात कुर्ल्या किती, चिंबोऱ्या किती भेटत आहेत त्या. पाणी सुकतीचं आहे, पाणी खाली जात आहे. खूप गार पाणी आहे, थंडीचे दिवस आहेत. चौकात चौकात जाळ्यात पाय अडकला. विराज नाही अडकवला. ही विराज तिकडे इकडे विराज पुन्हा उंच भेटेल पाणी. इकडे क्रॉस कर पहिला. कडेच बघ जर कडेच. बॉयर आहे, बॉयर आहे. घेशील काय? काही गेला कुर्ली बघतो मग चल पुढं. कुर्ली बघ. विराज पायाखाली बघत या, दगडी आहेत. सावकाश रे. अरे आपल्या इथेच आहोत. कुर्ली बघ, हे बघ. बोल, तू गप्प का बसलस? तू गप्प का बसलस मग? कुर्ली पकडताय हो, सिरियस मॅटर. सिरियस मॅटर. ती चावल छोटी आहे. थेंबे थेंबे तले साचे. बॅटरी मार इकडे वरती. कुर्ली आहे का? हे बघ, सरपरी आहे, बारकी आहे थोडी. पकड, बघूया कशी पकडतं. ये अनिकेत, भैया ऐसा नहीं करने का रे. हे बाई, हे बाई. दोन्ही हात टाकायचे का? दोन्ही एकात नाही एक हात नाही टाकायचा. आणि एकात पळाली तर एकात टाकायचा. मासो खातो नाही, तो मांजरू पण नाही मासो खातो. मासेच काय ती उचल, तीच डेंग नाही आहेत, उचल. तूच डॉन तुझं काय कापूस. मोठ्या खालने जा, खालने जा, खालने जा, खालने जा, लवकर जा. पडलं ना पटकन. चौकास. हा मस्त. हे बघा, सुरुवात झाली आहे मोठ्या कुठल्या भेटायला. खतरनाक चिंबोरा. लांबनच दिसली. लाल लाल.
बघा एकच डेंगा आहे. चिंबोरा खूप दिवसांनी आम्ही खाडीवर आलोत मित्रांनो. बघूया खूप दिवसांनी काय भेटतंय का ते. खाली पाठी जाईल. सीट एवढी कशी काय पडली. झांबी टाकताना तुझी खाली मागच्या बाजूने पडली. कुठे गेली. पाणी पण गडून झाला. गडे पण खाली नाही आलं. चल चल भेटली तर भेटल. चल थांब भेटल. काय जाणार आहे एवढी. गडूल पाणी आहे ना. हे बघ हे बघ मित्रांनी चिंबोरा बघा केवढा मोठा आहे तो. हा बघा खतरनाक आहे. जाऊ दे नको. गेलो नाही पाहिजे. खतरनाक चिंबोरा आहे बघा मित्रांनो. एक नंबर. हा बघा खतरनाक. विराज मोठी कुर्ली कुर्ली बघ कुठे दाखवते. आहे? मोठी कुर्ली केवढी बाय. घ्यायचं तर पण पटापट घे आता. खतरनाक. खूप दिवसांना आलोय पण काहीतरी भेटलंय मित्रांनो. केवढा आहे बघा. डेंगा बघा तोंडात पकडतोय. अरे पडायची म्हणून भीती वाटते ही पण. हा नीट टाक. तशी टाकत होत. विरा पुढे जाऊ नको. थांब आधी. हे बघ तीच आहे की काय. ना हेच डेंगा आहे. हे बघा एक ना तीच आहे मगाचीच आहे. सुटलेलीच आहे. बिना डेंगाची आहे. डेंगा अडकलाय. बिना डेंगाची आहे. पकड. सुटलेली भेटली मित्रांनो कुर्ली. हे बघा बिना डेंग्याची कुर्ली. हे बघा मग सुटली होती ना ती भेटले. आज नशीब पण चांगलं आहे वाटतं. तो आमचा प्रो प्लेअर बघा तिकडे एकटाच फिरतोय. नाही झाडाजवळ नाही बघितलं. विराज इकडे पाटणी आहे. झाडाच्या पाटणी आहे. हाय काय बघ झाडाची इथं. इथं एक टायमाला मोठी कुर्ली भेटली होती. इथं झाडाच्या इथं. हाय हाय काय. हे बघ हे बघ मध्ये आहे झाडाचे. हे बघ दिसली. हे बघ इकडे येत आहे. इकडनं तशीच भेटेल. म्हणजे पटकन हा कुर्ले आहेत. डेंगू फुटायला लागले एका साईडचं. आणि घेत कुर्ली बघा 2 झाडाच्या मध्ये एकदम आतमध्ये जाऊन बसलेली होती. पकडले त्याने कुर्ली ती. डेंगा सोडला. आणि आमचा प्रो प्लेअर काहीतरी घेऊन आलाय. हे बघा 2 हातात 2 कुर्ल्या. किती डेंगे चावले तर ती बघा. डेंगू काढून टाक. काय म्हणताय बरं पण काय डेंग पायच लागतील कोणाच्या घरी. डेंग्यान चावल. डेंग्यामध्ये जीवन ती बघ ती बघ कुर्ली बघ. ती बघा ती बघ. बघ मागीच लागलं. इथे कुर्ली आहे ते आणि पकडलेली आहे. Look at this.
काय कुर्ली भेटली माहिती का खाली जबरदस्त विराज. सुटली आणि पुढे बॅटरी मारली ती कुर्ली. पूर्ण एक सुटली छोटी थोडी आणि पुढं बॅटरी मारून बघतो एकदम मोठी. मग सुटली ती परत ही बघ बघ बघ, ही बघ चिखलात बसलेली दिसली ना. ही बघ खाली गेली पावलटात. ही बघ दिसली रे. हां, त्या पावलट एकदम चिखलात जाऊन बसली आहे कुर्ली. केवढी आहे बघा. होतं तिथं. इकडे तुझ्या इकडे पाठ होती म्हणजे इकडे डेंग पुढे डेंग होतं. मी उलटा हात टाकला. पुढे टाकला हात तू. हो काय शितू काय चिखलात एकदम बसलेली आहे कुर्ली. हे बघ केवढी आहे बघा. हे बघा पावलट असतात ना फिरून फिरून चिखलात पडलेली तर त्यात ऋतून बसली होती. विराट खाऊ नको. नीट बघ. बिळातनं कुर्ली खाली आलेली असेल आता. खालनं वर चल, पाणी खाली जात आहे ना विराज. इकडे नाही खाली नाही, कुर्ल्या खाली येतील आता. आपल्याच जर पण मोठी भेटता हो हां ती भेटली होती. मोठी बेटा कुठं. इथं मध्येच आपल्याला भेटतात ती. हां इथनं वरती चल आता विराज. विराटच्या बॅटरीचा प्रकाश भारी पडतोय रे. निली बॅटरी काढू काय आपल्याकडची दिसते. नाही खाली नाही गेलं, खाली पाणी उंच असेल. पुढे जा नको, पाणी उंच लागेल. विरा थांबा तिकडे विरा, तिकडे खालीच थांबून राहा. कुर्ली बघा मित्रांनो केवढी आहे ती. खतरनाक चिंबोर आहे. सुटलो नाही पाहिजे, भेटलेली आहे. दाखव खतरनाक चिंबोर. ह्याच्यापेक्षा मोठी होती मगाशी. इथं असतात का कुर्ली. खतरनाक. टाकू नको म्हणजे झालं का. इथं एवढा आहे म्हणजे ह्याच्यात केवढा असेल तर पण हं? इथं एवढा आहे म्हणजे ते आता बघा कुर्ली बघा केवढी आहे, दाखव जरा बघा. कोकण करण्याची अशी मजा असते हो कोकणात. इथनं चल वरती विराट. हं? मीडियम आहे. एकच डेंगू आहे. आमच्या प्रो प्लेअरला कुर्ली दिसलाय. ही बी मोठी आहे अजूनही काय मोठी. विराज पकड कुठली पकड कुठलेच ना. कुठले ही बी बघ केवढी आहे बघ, लाल आहे लाल. मज्जा आहे मज्जा. रेड क्रॅब बघा कशी दगडाला चिपकून आहे बघा. बघा सुटेल पटकन धावल. भेटली ना रेड क्रॅब. रेड बे कुर्ले ते बे कुर्ले आले. पाणी खाली जात आहे ना. केवढी आहे बघा. जाऊ दे.